नमस्कार, तनुजाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आणि लवकरच घटस्थापना म्हणजे नवरात्र उत्सव चालू होणार आहे। आणि नवरात्र म्हटलं की उपवास हा आलाच, तर त्यानिमित्ताने आज आपण आपल्या चॅनलवरती उपवासाच्या चार वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पाहणार आहोत। अतिशय कमी साहित्य आणि कमी वेळात झटपट अशा ह्या भाज्या तयार होतात आणि तितक्याच चविष्टही लागतात। तुम्ही या भाज्या उपवासाची दशमी, थालीपीठ किंवा डोसा कशासोबतही खाऊ शकता। अतिशय छान चविष्ट अशा ह्या भाज्या लागतात। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा। त्याचसोबत व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका। आणि शेजारील जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझी कोणतीही रेसिपी मिस नाही करणार। तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे सर्वात अगोदर आपण बटाट्याची भाजी करणार आहोत, बटाट्याच्या खिसाची। त्यासाठी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे मी साल काढून आणि धुवून घेतलेले आहेत। आणि आपण या मोठ्या खिसणीने खिसून घेणार आहोत, बारीक खिसणी नाही वापरायची नाहीतर मग भाजीचा लचका होऊन जातो। तर अशा मोठ्या होलवाल्या खिसणीने आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटे खिसून घ्यायचे आहेत। जरा प्रेस करून खिसायचं म्हणजे जाडसर खिस पडतो। इथे दोन्ही बटाटे मी खिसून घेतलेले आहेत आणि बाकी साहित्य घेतलेलं आहे। इथे शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेलं आहे 2 चमचे। जिरं वापरणार आहोत, त्याचबरोबर 1/2 चमचा बेडगी मिरची पावडर रंगासाठी, चवीनुसार मीठ आणि तिखट मिरची पावडर 1/2 चमचा आणि त्याचबरोबर फोडणीसाठी तेल। तर इथे मी पॅन गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे। इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे, उपवासासाठी मी नेहमी शेंगदाणा तेलाचाच वापर करते। तुम्ही हवं तर तूप देखील वापरू शकता, पण तिखट भाज्या जेव्हा आपण उपवासाच्या बनवतो तेव्हा शेंगदाणा तेलामध्ये खूप छान होतात। आणि इथे तेल गरम झालं की 1/2 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे। तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल, जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपण मिरची पावडर वगैरे घालणार आहोत। त्या अगोदर गॅसची फ्लेम बंद करायची आहे किंवा गॅस बंद केला तरी चालेल, नाहीतर मग मिरची आपली करपली जाईल। इथे आपल्या भाजीला छान रंग यावा म्हणून बेडगी मिरची आणि तिखटपणासाठी मी थोडी तिखट मिरची पावडर वापरलेली आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। आणि यामध्येच आता आपण हा बटाट्याचा खिस घालणार आहोत आणि हा बटाटा आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। पाणी न घालता आपण वाफेवरच फक्त हा बटाटा बनवून घेणार आहोत, सुक्की भाजी करणार आहे। तुम्हाला जर रश्श्याची हवी असेल तर तुम्ही पाणी घालू शकता। एरवी ही भाजी तुम्ही बनवू शकता, मुलांच्या टिफिनलाही छान ऑप्शन आहे। खूप मस्त चविष्ट अशी आणि अगदी झटपट ही भाजी तयार होते। थोडी तयारी असली की अगदी झटपट ह्या उपवासाच्या भाज्या तयार होतात। तर आता हे झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे। तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे, यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर जराशी वरून कोथिंबीर घाला। आता हे मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते। त्यानंतर दुसरी भाजी आपण लाल भोपळ्याची करणार आहोत। यासाठी इथे 1/2 किलो लाल भोपळा मी त्याची साल काढून आणि काप करून घेतलेले आहेत। त्याचबरोबर जिरं वापरणार आहोत, 1 छोटा आल्याचा तुकडा मी साल काढून काप करून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 चमचे ओल्या नारळाचा खिस घेतलेला आहे, चवीनुसार मीठ। इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट। तर सगळ्यात अगोदर इथे मी हिरवी मिरची आणि आलं मिक्सरला फिरवून घेते आणि इथे एक पॅन गरम केलेला आहे। गरम पॅनमध्ये मी इथे 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे। तेल गरम झालं की यामध्ये 1/2 चमचा जिरं घालायचं आहे। जिरं फुललं की यामध्ये जी आपण मिरची आणि आलं याची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे। तुम्ही या भाजीसाठी हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता। आणि ही भाजी उपवासाला तर खाल्ली जातेच, पण पित्राला किंवा श्राद्धाला देखील ही आवर्जून बनवावी लागते, त्यावेळी देखील तुम्ही ही भाजी बनवू शकता। त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठही घातलेलं आहे आणि ते 2 ते 3 चमचे आपल्याला ओल्या नारळाचा खिस घालायचा आहे। तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे। खिस जरासा तेलामध्ये परतला की यामध्ये आपण हे आपल्या लाल भोपळ्याचे काप घालणार आहोत। बटाट्याप्रमाणेच ही भाजी देखील पटकन शिजली जाते। तर आता हे काप घातले की आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच ही भाजी देखील आपण वाफेवरतीच शिजवून घेणार आहोत। तर झाकण ठेवून अगदी मऊसर होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे।
तर हे पहा इथे आपली भाजी शिजलेली आहे छानपैकी. एकदा उलथण्याने चेक करायचं की फूड शिजली आहे का ते. आणि यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे भाजताना देखील छान खरपूस भाजून त्याची टरफलं काढून घ्यायची, म्हणजे अशा सुक्या भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा छान क्रंच येतो. तर आता व्यवस्थित मिक्स करून आपली ही भाजी देखील सर्विंगसाठी तयार आहे. यानंतर तिसरा भाजीचा प्रकार जो की सर्वांनाच आवडतो तो म्हणजे दह्यातली भेंडी. तर यासाठी 1/2 किलो भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर 1/2 वाटी फेटलेलं दही, फोडणीसाठी शेंगदाणा तेल, त्याचबरोबर जिरं आणि इथे हिरव्या मिरचीची पेस्ट आणि चवीनुसार मीठ. आता गरम पॅनमध्ये 1 टेबलस्पून मी शेंगदाणा तेल घातलेलं आहे. तुम्ही हवं तर दह्यातल्या भेंडीसाठी तूप देखील वापरू शकता. तेल गरम झालं की यामध्ये 1/4 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये आपण हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. इथे 6 ते 7 हिरव्या मिरच्या मी मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत, म्हणजे 2 चमचे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट करा. आणि यामध्येच कट केलेली भेंडी घालायची आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडी धुतल्यानंतर व्यवस्थित कोरडी केली तर चिकट होत नाही. आणि झाकण न ठेवताच आपण ही भेंडी शिजवून घेणार आहे, त्यामुळे भेंडी चिकट होत नाही आणि भेंडीचा हिरवागार रंग तो तसाच कायम राहतो. 1-2 मिनटानंतर आपल्याला ही भेंडी मिक्स करून शिजवून घ्यायची आहे. हे पटकन भेंडी शिजली जाते, अगदी मऊसर अशी भेंडी आपली झालेली आहे. आणि झाकण न ठेवता शिजवल्यामुळे तिचा हिरवा रंग तसाच कायम राहिलेला आहे. यामध्ये 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट मी घातलेलं आहे आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्येच हे फेटलेलं दही घालायचं आहे. तुम्ही दही घालण्यापूर्वी गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा, किंवा गॅस बंद केला तरी चालेल, नाही तर मग दही फाटलं जातं. किंवा हे जे दही आपण भेंडीमध्ये घालतो त्याला तूप सुटतं आणि तेलकट भेंडी होते, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद करूनच आपल्याला इथे हे दही घालायचं आहे. ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे, ते अशाच पद्धतीने दह्यातली भेंडी बनवायच्या. आणि माझ्या मुलीला ही भेंडी प्रचंड आवडते. आम्ही एरवी ही भाजी बनवतो, तुम्हालाही आवडेल याची मला खात्री आहे. आणि इथे महत्त्वाची टिप म्हणजे भेंडी पूर्ण शिजल्यानंतरच तुम्ही यामध्ये दही घाला. आणि दही घातल्यानंतर एकदा मिक्स करून झालं की सारखं हे मिक्स करत राहायचं नाही. आणि 1 मिनिट फक्त ही भेंडी आपल्याला दही घातल्यानंतर शिजवून घ्यायची आहे. तर आता ही भेंडी आपली सर्विंगसाठी तयार आहे. यानंतर चौथी आणि शेवटची भाजी म्हणजे उकडलेल्या बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी इथे मध्यम आकाराचा बटाटा मी उकडून आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. इकडे 1 चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट आणि 1 चमचा बारीक शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याचबरोबर जिरं, हिरवी मिरचीची पेस्ट आणि चवीनुसार मीठ. तर इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये 1 टेबलस्पून शेंगदाणा तेल घातलेलं आहे, 1/4 चमचा जिरं फुललं की यामध्येच मिक्सरला वाटून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. हिरव्या मिरचीची चव या उकडलेल्या बटाट्याच्या भाजीमध्ये खूप छान येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला 1 मिनिट ही मिरची परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हा उकडलेला बटाटा हाताने कुस्करून घालायचा आहे. इथे फोडी न करताच अशा पद्धतीने बटाटा कुस्करून घालायचा, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान असा दाटसरपणा येतो. आणि काही फोडी अख्याही राहिल्या पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला हे कुस्करायचं आहे. काही फोडी मोठ्या असतील तर त्या उलथण्याने मोडत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, तेही एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. या भाजीसाठी मी 1 ते 1.25 ग्लास पाणी वापरलेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही अशा पद्धतीची ही भाजी मी बनवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण काय होतं, हा उकडलेला बटाटा असल्यामुळे भाजी शिजत असताना तो अजूनच विरघळला जातो आणि आपल्या भाजीला घट्टपणा येतो. आणि थंड झाल्यानंतर ही भाजी अजून घट्ट होते. हे पाहिजे आपली भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. खूप छान भाजी लागते ही. उपवासाची दशमी जी आपण भाजणीपासून भाकरीप्रमाणे करतो त्याच्यासोबत अप्रतिम लागते.
आणि नवरात्रात काय होतं, आपल्याला खूप घाईगडबड असते, घरामध्ये पूजा असते, बाहेर मंदिरात जाणं असतं, तर अशा वेळी ह्या झटपट सोप्या आणि रोज वेगळ्या प्रकारची एक भाजी बनवा आणि कशी झाली हे मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका। तर इथे नवरात्रासाठी स्पेशल अशा चारही भाज्या आपल्या तयार झालेल्या आहेत। अगदी कमी साहित्य वापरून सात्विक अशा भाज्या आपण इथे बनवलेल्या आहेत। झटपट आणि तितक्याच चविष्ट अशा ह्या भाज्या झालेल्या आहेत। आणि यातील तुम्हाला कोणती भाजी सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंट करून सांगा। तर इथे सर्वात शेवटी मी भेंडी आणि आपला जो लाल भोपळा आहे त्या भाजीवरती ओल्या नारळाचा चव म्हणजेच खीस गार्निशिंगसाठी टाकलेला आहे। तर पाहू शकता तुम्ही, हे पाहता क्षणी खावं असं वाटेल अशा पद्धतीच्या उपवासाच्या भाज्या आपल्या तयार झालेल्या आहेत। या अगोदरही माझ्या चॅनलवरती उपवासाच्या बऱ्याच रेसिपी आहेत। उपवासाची भाजणी आहे, उपवासाचं थालीपीठ, त्याचबरोबर लाल भोपळ्याची खीर आहे, तसेच उपवासाचा चिवडा, उपवासाची लाल तिखटाची खिचडी आहे, राजगिरा भाजी जी नवरात्रामध्ये खाल्ली जाते, सोबतच भगरीचा भात आणि आमटी याची रेसिपी देखील आहे। या सर्व उपवासाच्या पदार्थाची व्हिडिओ आपल्या तनुजाज रेसिपी मराठी या चॅनलवरती अपलोड आहेत। तेव्हा रेसिपीचे व्हिडिओ पाहिल्यानंतर रेसिपी ट्राय करायलाही विसरू नका। आणि या उपवासाच्या सर्व रेसिपीची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा व्हिडिओच्या शेवटी प्लेलिस्ट येते त्यामध्ये तुम्हाला ती मिळून जाईल। तर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। त्यासोबत व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरही करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकनही प्रेस करा। तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत।